आशा आपण पाहता डिस्कवरी न्यूज. डिस्कवरी न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने संपूर्ण राज्यात जागर समितीच्या लेकींचा जागर महागाई विरोधात जागर बेरोजगारी विरोधात जनजागर यात्रे. केंद्रातील मोदी सरकारच्या काळातील भ्रष्टाचार राज्यातील शिंदे फडणवीस सरकारच्या काळातील भ्रष्टाचार वाढती महागाई बेरोजगारी राज्याबाहेर गेलेले प्रकल्प स्त्रियांवर होणारे अत्याचार याबाबत राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने सावित्रींच्या लेकींचा जनजागर संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे अनुषंगाने डोंबिवली जिल्ह्यामध्ये दिनांक 10 जानेवारी ते 11 जानेवारी पर्यंत 4 विधानसभा मतदारसंघांमध्ये महाराष्ट्र राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्ष माननीय विद्याताई चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही जनजागर यात्रा कल्याण डोंबिवली मोहणे मोहणे टिटवाळा अध्यक्ष अप्रभाग क्षेत्र गणेश कोणकर यांनी सोमवारी दिली. दिनांक 10 जानेवारी सायंकाळी NRC गेट मोहणे येथे आयोजित करण्यात आले. यावेळी ठाणे जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी ऋता आव्हाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण पश्चिम विधानसभा अध्यक्ष संदीप देसाई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रभागाचे अध्यक्ष गणेश कोणकर कल्याणचे सरचिटणीस रमेश रोकडे उपाध्यक्ष जनार्दन पाटील कामगार सेल जिल्हा उपाध्यक्ष संजय वाघमारे रोहिदास भालेराव नामदेव लोखंडे पांडुरंग वाघमारे JC कटारिया राम चौधरी माया कटारिया शकुंतला आहेर बेनकेताई धुमाळताई जगतापताई नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी NRC बद्दल त्यांनी म्हणाले की अजून NRC मधील लोकांचे देणे दिले नाही तरी आपण सर्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे या गोष्टीची मागणी करूया. आमच्या हक्काचे पैसे आम्हाला मिळाले पाहिजे. द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष महिला विंगच्या आलेल्या आहेत विद्याताई चव्हाण इथल्या ऑब्झर्वर आहेत मायाताई कटारिया आणि इथले सगळे स्थानिक NCPचे पदाधिकारी आणि महिला विंगच्या अधिकारी. NRC म्हटल्यावर मला माझ्या वडिलांची आठवण होते. माझ्या वडिलांची दादा सामंतांची आणि माझ्या काकांची डॉक्टर दत्ता सामंतांची इथे युनियन होती आहे अजूनही पण आता कार्यरत पण आहे. अच्छा आता NRC नाव बदलून अडाणी कॉर्पोरेशन वगैरे असं काहीतरी होईल पण कामगार आहेत तिथेच राहतील. मला हे कळत नाही की जेव्हा उद्योगपती कुठलाही कंपनी विकत घेतो किंवा कुठलीही फॅक्टरी विकत घेतो तेव्हा पहिल्याने कामगारांना का नाही सेटल करत. आता इथे अडाणी स्कूल बनणार याच्यानंतर अडाणी कॉम्प्लेक्स बनेल त्यांच्या काय डोक्यात आहे मला माहीत नाही. कमर्शियल मॉल बनेल कारण शेवटी ते बिझनेसमॅन आहेत उद्योगपती आहेत धंदेवाली लोक आहेत त्यामुळे कुठचीही वस्तू घेतली की 1 रुपयाचे मला परत 2 रुपये कसे मिळतील हेच त्यांच्या डोक्यात असतं आणि ते असावं चांगली गोष्ट आहे. पण त्याचबरोबर जे देशोधडीला लागले तिथले कामगार ज्यांनी वर्षानुवर्ष ह्या NRC मध्ये मेहनत केली असेल प्रोडक्शन काढलं असेल त्या सगळ्या कामगारांची सुद्धा त्यांनी थोडीफार दखल घ्यावी. आणि आपला प्रॉगर आहे तो महागाई आणि बेरोजगारीच्या विरोधात आहे. आम्हाला खूप उशीर झालाय त्याच्यामुळे आता आज अंगारकी आहे सगळेजण उपास सोडायला घरी गेले असतील. मला फक्त एकच सांगायचं आहे की आपण जेव्हा कोणालाही निवडून आणतो तेव्हा सगळ्या गोष्टीचा विचार करायचा असतो. आज आमची जनजागर यात्रा पुण्यात सुरू झाली सावित्रीबाईंच्या जयंतीपासनं आणि आज आम्ही मोहण्यामध्ये पोहोचलेलो आहोत. आमचा जागर याच्यासाठी आहे की महागाई आणि बेरोजगारी या देशातली कमी झाली पाहिजे. महागाईने त्रस्त झालेले लोक आहेत बेरोजगारीने त्रस्त झालेले लोक आहेत आणि सगळ्यांनी एकत्र यावं म्हणून आम्ही ही जनजागर यात्रा सुरू केलेली आहे. आणि आज आम्ही मुंबईपर्यंत जाणार दीक्षाभूमीला पहिला टप्पा संपेल. दुसरा टप्पा आमचा विदर्भात असणार आहे आणि गांधी पुण्यतिथीपासनं आम्ही दुसरा टप्पा सुरू करू. जवळजवळ 40 दिवस आम्ही विदर्भात असणार आहे 11 जिल्हे आम्ही पार करणार आहोत आणि त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र नंतर पश्चिम महाराष्ट्र कोकण आणि मग मराठवाडा असे आम्ही लोकांमध्ये जागृती निर्माण करणार आहोत. कारण आज महागाई आणि बेरोजगारी इतकी वाढलेली असताना लोक एकदम दबून गेलेले आहेत घाबरून गेलेले आहेत. कोणी मोदींच्या विषयी बोलत नाही आहे कारण मोदींच्या विषयी आम्हाला बोलायचं नाही आहे आम्हाला त्याच्यात इंटरेस्ट नाही आहे. पण त्यांनी महागाई जी वाढलेली आहे ती सामान्य माणसाचं कंबरडं मोडलेलं आहे आणि बेरोजगार तरुणांना नोकऱ्या नाही आहेत आणि म्हणून आमचं मागणं आहे की आम्हाला धर्माधर्मामध्ये भांडण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही.
भगवा रंग काय सांगतो, भगवा रंग त्यागाचं प्रतीक आहे, भोगाचं प्रतीक नाही आहे. पण भाजपचं ढोंगी हिंदुत्व हे भोगाचं प्रतीक आहे आणि म्हणून आम्हाला ते ढोंगी हिंदुत्व मान्य नाही आहे. आमच्या देशामध्ये जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे त्याच्यात सर्व धर्म समभाव आहे आणि जे लोकप्रतिनिधी आम्ही निवडून पाठवतो त्या सगळ्यांनी फक्त आणि फक्त लोकांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे, महागाईवर बोललं पाहिजे, बेरोजगारीवर बोललं पाहिजे. पण ते बोलताना दिसत नाही आहेत. ते रोज परवा मागच्या आठवड्यामध्ये 25 रुपये गॅसचे सिलेंडर वाढले पण कोणी काही बोललं नाही. तर धर्मवीर आणि स्वराज्य रक्षक याच्यात आम्हाला आम्ही इतिहास शिकलेलो आहे. आम्हाला तुम्ही काय आमचे शिक्षक नाही आहे. तुम्ही आम्हाला चुकीचा इतिहास शिकवू नका. तुम्ही फक्त महागाई कमी करा. गॅसचं सिलेंडर 400 रुपयालाच मिळालं पाहिजे. बेरोजगार तरुणांना नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे ही मागणी आमची आहे आणि त्याचं जागर आम्ही सगळीकडे करतो. एनआरसीच्या इथे गेटजवळ आम्ही आलेलो आहोत. एनआरसी म्हणजे ही कंपनी जी आहे हिच्या कामगारांची देणी सुद्धा दिलेली नाही आणि आता मला कळलं की ही कंपनी सगळी जमीन अदानीच्या ताब्यात गेलेली आहे. म्हणजे हा सगळं डेव्हलपमेंट विकास म्हणतात तोंडाने पण हा विकास फक्त अदानी आणि अंबानींचा चालू आहे. या देशामधला छोटा व्यापारी छोटा उद्योगपती हा पूर्ण बुडालेला आहे. 10.5 लाख कोटीची कर्ज माफी ही श्रीमंतांना झालेली आहे, गरिबांना काही नाही. पण एनआरसीच्या कामगारांची देणी सुद्धा दिलेली नाही आहे आणि निश्चितच एनआरसीच्या कामगारांनी निराश होता कामाने. आपले शिंदे 50 खोके एकदम ओके झालेले आहेत मुख्यमंत्री, त्यांच्याकडे पण आपण गेलं पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की तुमच्या लक्षात नसेल पण आमच्या लक्षात आहे, कामगारांची देणी तरी द्या आणि ती देणी आपण पत्रात पाडून घेऊया. त्याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. आमच्या हक्काचे पैसे आम्हाला जर दिले नाही तर आम्ही हे सहन करणार नाही आणि म्हणून लढायला शिकलं पाहिजे. आणि निश्चितच तुम्ही अशी आशा सोडू नका. आपल्याला आशेचा किरण आहे, आपण लढलं पाहिजे आणि त्यासाठी नेहमी तयार राहू. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता. 9388420420. वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.